सकाळच्या नाश्त्यासाठी बहुतांश जणांना इडली सांबार खायला जास्त आवडतो. मग ते लहान असो की मोठे असो. कारण पोटभरीचा सुद्धा आहे आणि चवीलाही मस्त चटपटीत लागतो आणि सोबत चटणी जर असेल ना, तर अजूनच मजा येते. काही दिवसापूर्वी मी डाळ तांदूळाच्या ढोकळ्याचा एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. आजचा जो व्हिडिओ असणार आहे ना, हा इडली, सांबार आणि चटणीचा डिटेल व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी तांदूळ घेतलेले आहे, तर हे राशनचे तांदूळ आहे. तुम्ही तुमच्या घरी जो जुना तांदूळ असेल ना, त्याचा वापर करा. तर इथे मी एका कपनी मोजून 3 कप तांदूळ आणि 1 कप उडदाचा सोलवा म्हणजे बिना सालीची उडदाची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मेथी दाणा टाकलेला आहे. डाळ तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर डाळ तांदूळ पूर्णपणे भिजतील एवढं पाणी घालायचं आणि 12 तासासाठी भिजत घालायचे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर फक्त 8च तासासाठी भिजत घालायचे. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फर्मेंटेशन लवकर होतं. त्यामुळे हे पीठ जास्त फर्मेंट होण्याची शक्यता असते. पण गारवा जर असेल तर 12 तासासाठी नक्की भिजत घालायचं. त्याशिवाय यामध्ये आंबूसपणा येत नाही. कारण मला ना इडली थोडी आंबट असलेली आवडते. जो फर्मेंटेशनचा आंबूसपणा असतो ना, तो इडलीमध्ये खूप छान चव देतो. म्हणून मी इडली जेव्हा बनवते ना, तेव्हा डाळ तांदूळ जास्त तासासाठी भिजत घालते आणि फर्मेंटेशनसुद्धा जास्त तासासाठी करते. तर सुरुवातीला 2 वेळा जेव्हा मी डाळ तांदूळ वाटून घेतले, तेव्हा अगदी बारीक वाटून घेतलेले होते. पण दुसऱ्या वेळेस 2 वेळा जेव्हा मी वाटले, तेव्हा थोडे जाडसर ठेवून वाटलेले आहे. बघू शकता? पहिले 2 वेळा जेव्हा वाटले, तेव्हा अगदी बारीक वाटायचे आणि दुसऱ्या 2 वेळा जेव्हा मी वाटून घेतले, तेव्हा थोडे कण असायला हवे एवढं जाडसर वाटायचं आहे. वाटून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि गारवा असल्यामुळे मी अशा पद्धतीने कपड्याने झाकून ठेवते आहे आणि 12 तासासाठी फर्मेंट करून घेणार आहे. तर एखाद्या उबदार जागी ठेवून सुद्धा तुम्ही फर्मेंट करून घेऊ शकता. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू होते आहे. अशा वेळी फर्मेंटेशन लवकर होतं आणि असं झाकून ठेवण्याची गरज पडतच नाही. 8 तासामध्ये किंवा 10 तासामध्ये हे व्यवस्थित फर्मेंट होतं. पण हिवाळा जर असेल, थोडा गारवा असेल ना, तर फर्मेंटेशन लवकर होत नाही. तर इथे बघू शकता, छान फर्मेंट झालेलं आहे पीठ. आता हे दाटसर आहे, यामध्ये आपण पाणीसुद्धा घालणार आहोत, पण त्याआधी आपण इडलीचे जे मोल्ड आहेत ना, ते तयार करून घेऊया. आता जे बॅटर आहे, त्यामध्ये आपण पाणी घालूया आणि मध्यम दाटसर करून घेऊया. खूप दाटसर किंवा पातळ करायचं नाही. बघू शकता रनिंग कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. बॅटर इथे तयार झालेलं आहे. या बॅटरपासून डोसेसुद्धा बनवल्या जातात. तर आता आपण हे बॅटर मोजून घेऊया, कारण यामध्ये आपण इनो घालणार आहोत. तुम्ही बेकिंग सोड्याचा वापर करू शकता. पण इनोमुळे छान इफेक्ट येतो म्हणून मी इनोचाच वापर करणार आहे. तर जसं मी ढोकळ्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं, 3 कपसाठी 1 इनोचं सॅचेट आपल्याला वापरावं लागतं. तर इनो घातल्यानंतर थोडं पाणी नक्की घालायचं. त्यामुळे इनो व्यवस्थित बॅटरमध्ये मिसळलं जातं. एकीकडे इनो लागतं, कधी-कधी एकीकडे लागत नाही. असं होऊ नये म्हणून थोडं पाणी घालायचं म्हणजे व्यवस्थित ते डायल्यूट होतं आणि बॅटरमध्ये मिसळलं जातं. आणि इनो घातल्याबरोबर 1 मिनिट जोरात-जोरात फेटून झालं, बॅटर फुललं की लगेच मोल्डमध्ये घालायचं. इकडे पाणी सुरुवातीलाच उकळी ठेवायचं आहे. हे मी सांगायला विसरले होते. पाणी जेव्हा उकळी येईल ना, तेव्हाच इनो घालायचं आहे. जेव्हापर्यंत उकळी येत नाही तेव्हापर्यंत इनो घालायचं नाही. कारण इनो घातल्याबरोबर लगेच आपल्याला इडली वाफवायला ठेवायची आहे. हाय फ्लेमवर 20 मिनिट वाफवून घ्यायची. या इडलीसोबत खायला आपण घरगुती बनवलेला सांबार मसाला घालून सांबार बनवतो आहे. त्यामुळे रेसिपी स्पेशल आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं, 1 चमचा चना डाळ, 1 चमचा तांदूळ घालायचे, 2 चमचे धने घालायचे, अर्धा चमचा मेथी दाणा घालायचा. यासोबतच 1 वेलची, 2 लवंग घालायच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचं, सुकलेल्या लाल मिरच्या 3 ते 4 घालायच्या, सोबतच कढीपत्ता घालायचा आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. सगळं आपल्याला अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. एक बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा घातलेला आहे. हा सुद्धा परतून घ्यायचा. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची. सुकलेले मसालेसुद्धा व्यवस्थित परतायचे आहे. मसाला गार करून घ्यायचा, नंतर वाटून घेऊया. इकडे इडली बघू शकता तुम्ही 20 मिनिट झालेले आहे. हाताला बॅटर अजिबात चिकटत नाही आहे. इडली वाफवून तयार झालेली आहे. 2 मिनिटासाठी गार करून घेऊया आणि नंतर डिमोल्ड करूया. तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. यासाठी मी हा मसाला मिक्सरमध्ये घातलेला आहे. पाणी घालायचं आणि अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. जर थोडे तुम्हाला कण वाटत असतील ना, तर आपण याला गाळून घेऊया.
इकडे आता इडल्या गार झालेल्या आहे. सांबार बनवण्याच्या आधी आपण इडल्या डिमोल्ड करूया. बघू शकता मस्त लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे आणि डिमोल्ड करत असताना तुम्हाला लक्षात आलेलंच असेल. अगदी जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी इडली तयार झालेली आहे. इडली बनवत असताना खूप छोट्या-छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना, तर अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखा इडली सांबार तुम्ही घरी बनवू शकता. इडली बनवणं तसं बघितलं तर खूप काही कठीण नाही, पण यासोबत जो सांबार बनवला जातो ना, तो खूप स्पेशल असतो. तर हा सांबार तर आपण घरी सांबार मसाला तयार करून बनवतो आहे, त्यामुळे ही रेसिपी तुमच्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. तर सांबार बनवण्यासाठी सर्वप्रथम 2 ते 3 चमचे तेल गरम झालं, की मोहरी घालायची, 2 बारीक चिरलेले कांदे, बीन्स मी बारीक चिरून घातलेले आहे. दुधी भोपळा सोलायचा, बारीक चिरून घालायचा, मुळा घातलेला आहे. इथे मी वांगी आणि बटाटे सुद्धा घालते आहे. 2 बारीक चिरलेले लाल टोमॅटो घातलेले आहे. सर्व नीट मिसळून घ्यायचं. कदाचित तुम्हाला भाज्यांची चॉईस आवडणार नाही, पण या भाज्या जर तुम्ही घालाल ना, तर सांबारला चव खूप मस्त येते. तर नक्की घाला, स्किप करू नका. तर इथे मी 1 वाटी तूर डाळ 1 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, ती यामध्ये घातलेली आहे. सोबतच 1 ते 2 ग्लास पाणी घालायचं. आता जो सांबार मसाला पण तयार करून घेतलेला होता ना, त्यामध्ये मी पाणी घालून थोडं पातळ करून घेतलेलं आहे आणि मला थोडे कण-कण वाटत होते. खूप जास्त बारीक झालेला नव्हता. म्हणून मी याला चाळणीने असं काढून घेते आहे. तुम्हाला जर कोरडा सांबार मसाला कसा बनवायचा, त्याची रेसिपी बघायची असेल, तर मला कमेंट नक्की करा. मी सांबार प्रीमिक्ससुद्धा तुम्हाला शेअर करेल आणि त्याचबरोबर इडलीचं प्रीमिक्ससुद्धा शेअर करेल. तर इथे मी 2 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कुकरला आपल्याला 4 ते 5 शिट्या मध्यम आचेवर काढायचं आहे आणि 1 शिटी 15 मिनिटासाठी लो फ्लेमवर काढायची आहे. आता तोवर आपण इडलीसोबत जी पांढरी चटणी सर्व्ह केल्या जाते, ती बनवतो आहे. त्यासाठी मी फ्राईंग पॅन घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि 1 कप शेंगदाणे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. 1 टेबलस्पून डाळवा घेतलेला आहे, तो सुद्धा भाजून घ्यायचा. अर्धा ते 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. सोबतच अर्धा चमचा जिरे घालायचं, पुदिना घालायचा आहे. हे सुद्धा 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकलेलं खोबरं घातलेलं आहे. कढीपत्ता घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व नीट 2 ते 3 मिनिटासाठी परतायचं आहे. आता इकडे बघू शकता सांबार जो आपण कुकरमध्ये शिजवायला ठेवलेला होता, व्यवस्थित शिजला गेलेला आहे. 4 ते 5 शिट्या मध्यम आचेवर काढल्यानंतर 15 मिनिटासाठी लो फ्लेमवर ठेवून शिजवायचा. तर इथे आपण तडका तयार करतो आहे. त्यासाठी तेल गरम झालं की मोहरी, सुकलेल्या लाल मिरची आणि कढीपत्ता घालायचा आणि जो सांबार आपण शिजवून घेतलेला होता तो घालायचा आहे. तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता, पण माझ्या घरी हिंग घातलेला सांबार कुणालाच आवडत नाही म्हणून मी हिंग स्किप केलेला आहे. पण हिंग तुम्ही नक्की घाला. चवीनुसार मीठ घालायचं आणि पातळ सांबार बनवायचा कारण आपण इडलीसाठी खायला सांबार बनवतो आहे म्हणून थोडा पातळ ठेवायचा आहे. यामध्ये आता मी ड्रमस्टिक म्हणजे शेवगा घातलेला आहे, जो मी पहिलेच उकडवून घेतलेला होता तो घातलेला आहे. गूळ घालायचा आणि चिंच गुळाची चटणीसुद्धा मी थोडी घातलेली आहे. तुम्ही चिंच वेगळी घालू शकता आणि गूळ वेगळं असंही घालू शकता. तर इथे सांबार बघू शकता, रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि चवीला हा सांबार खूप मस्त लागतो. विशेष म्हणजे मार्केटचा कुठलाही सांबार मसाला न वापरता हा सांबार आपण बनवलेला आहे. तर इथे जी चटणीसाठी आपण जिन्नस भाजलेले होते, त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. तर ही पांढरी चटणी इथे तयार झालेली आहे. तडका घालण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायची, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या, हिंगसुद्धा तुम्ही इथे घालू शकता, कढीपत्ता घालायचा आणि हा तडका आता चटणीवर घालायचा आहे. तर ही पांढरी चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तर इडलीसाठी लागणारे सर्व जिन्नस इथे तयार झालेले आहे. बघू शकता चटणी काय मस्त दिसते आणि ही चटणी खरंच खूप मस्त लागते. तुम्ही इडलीसोबतच नाही, डोश्याबरोबर खायला सुद्धा ही चटणी बनवू शकता आणि हा सांबारचा रंग बघा तुम्ही काय मस्त आलेला आहे. चवीलाही हा सांबार खूप मस्त लागतो आणि ही इडली बघा तुम्ही. अगदी कापसासारखी मऊ झालेली आहे आणि जाळी बघा किती छान पडलेली आहे. आतमधून इडली बघू शकता तुम्ही. छान जाळीदार झालेली आहे आणि ही इडली ना खूप छान आंबूस लागते कारण आपण पीठ जास्त वेळ फर्मेंट केलेलं आहे आणि डाळ तांदूळ सुद्धा जास्त तासासाठी मी भिजत घातलेले होते. त्यामुळे जो आंबूसपणा येतो ना, तो खूप चवदार लागतो. त्यामुळे इडली चविष्टही बनते आणि पौष्टिकसुद्धा बनते. तर ही हॉटेल आणि रेस्टॉरंटसारखी इडली सांबार घरगुती सांबार मसाला वापरून आणि घरगुती चटणी बनवून तयार झालेली आहे.
तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जाता-जाता परत तुम्हाला रिमाइंड करते आहे, की तुम्हाला जर इडलीचं प्रीमिक्स, चटणीचे प्रीमिक्स, सांबारचे प्रीमिक्स अशा काही रेसिपी बघायच्या असतील, तर मला कमेंट नक्की करा. त्याचबरोबर ढोकळा प्रीमिक्स, ढोकळ्यासोबत जी चटणी बनवली जाते त्याचे प्रीमिक्स, अशा काही रेसिपीज जर बघण्याची इच्छा असेल, तर तुम्हाला कमेंट करावी लागेल. तेव्हाच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर न विसरता कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन दिलेलं आहे तेही नक्की दाबा. चला तर मग लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट रेसिपी बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार. धन्यवाद.